नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर। आज माझी नवीन कविता आपण या ठिकाणी पाहणार आहोत। कवितेचं नाव आहे बंधन। एक मुलगी आपल्या आईला खेळण्याचा आग्रह धरते आहे आणि आई तिला नकार देते आहे। या बंधन कवितेच्या माध्यमातून स्त्री स्वातंत्र्याचा पुरस्कार केला आहे आणि ती तिच्यावर टाकलेली बंधनं झुंगारणार आहे, अशा प्रकारचा आशय या कवितेमधून मांडण्यात आलेला आहे। चला तर सुरू करूया कविता बंधने। खेळायला जायची घाई मला, आई खेळायला जायची घाई मला, पण तुझा धाका आहे। खेळायला जायची घाई मला, पण तुझा धाका आहे। डोकावून पाहते गेटच्या बाहेर, डोकावून पाहते गेटच्या बाहेर, पण तुझी आदरयुक्त भीती आहे, पण तुझी आदरयुक्त भीती आहे। इजा नाही होणार मला, इजा नाही होणार मला, मी उत्तम खेळणार आहे। इजा नाही होणार मला, मी उत्तम खेळणार आहे। इतकी काळजी कशाला, इतकी काळजी कशाला, मी आता थोडी लहान आहे, मी आता थोडी लहान आहे। मुक्त मैदानात खेळतात मैत्रिणी जेव्हा, आई मुक्त मैदानात खेळतात मैत्रिणी जेव्हा, जीव कासावीस होतो। मुक्त मैदानात खेळतात मैत्रिणी जेव्हा, जीव कासावीस होतो। जाऊ दे ना ग आई, मी जिजाऊंची लेक आहे, मीही जिजाऊंची लेक आहे। तूही स्त्रीच नाग, आई तूही स्त्रीच नाग, मग हे लहानग्यांना बंधने कशाला। आई तूही स्त्रीच नाग, मग हे लहानग्यांना बंधने कशाला। तुझ्या प्रेरणेने मी ही बंधने झुंगारणार आहे, तुझ्या प्रेरणेने मी ही बंधने झुंगारणार आहे। धन्यवाद। पुन्हा